हेलो गाईज, MS सेट म्हणजे महाराष्ट्र सेट या एक्झाममधील एक क्वेश्चन मला विद्यार्थ्यांनी पाठवला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर हा क्वेश्चन चॅलेंजिंग होऊ शकतो का. तर गाईज एक क्वेश्चन आपला उर्वरित आहे, तो आपण या पार्टमध्ये डिस्कशन करत आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट सेट आणि पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि गाईज आपले VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कुठलंही अपडेट असेल, कोणती PDF असेल ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आता हे बघायच HRD म्हणजेच ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट याचा क्वेश्चन होता. मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी याबद्दल मेसेज केला. तर हा क्वेश्चन म्हणतोय का, आपण ते वाचूया. नोमेनक्लेचर ऑफ एज्युकेशन डिपार्टमेंट ऑफ इंडिया हॅज बीन चेंज टू ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट इन द इयर. म्हणजे म्हणतोय का हा क्वेश्चन, ते आपण समजून घेऊया. यात म्हणलंय की एज्युकेशन डिपार्टमेंट ऑफ इंडिया याचं नाव चेंज झालं काय, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट. हे कोणत्या वर्षी झालं, तर याचा आन्सर आहे 1985. म्हणजे ऑप्शन एकही ऑप्शन यात राईट नाही आहे. हा चॅलेंजिंग क्वेश्चन बनू शकतो. यासाठी मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवतो. हे पहा, त्याआधी एक गोष्ट तुमच्यासोबत डिस्कस करतो, ती म्हणजे हे पहा, इथे नाव काय होतं, एज्युकेशन डिपार्टमेंट ऑफ इंडिया. याचं नाव चेंज झालं ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट. आणि आत्ता सध्या ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट हे देखील नाव अस्तित्वात नाही आहे. आता हे देखील नाव चेंज झालं आहे. काय झालं चेंज आहे, तर मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन हे नाव आत्ताचं सध्याचं आहे. म्हणजे 2021चं तुम्ही अमेंडमेंट पूर्णपणे पाहिली तर मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन हे नाव आत्ता अस्तित्वात आहे. ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट हे देखील नाव आता नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणजे नेक्स्ट एक्झाममध्ये विचारू शकतात, म्हणून हे लक्षात ठेवा. आता याबद्दल आपण थोडंसं माहिती पाहूया. तर हे पहा, मिनिस्ट्री ऑफ ह्युमन रिसोर्स अँड डेव्हलपमेंट याचं नाव क्रिएट झालं 1985ला. आता ही ऑथोराइज इन्फॉर्मेशन आहे, ती मी पूर्णपणे जी आपली मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनची वेबसाईट आहे त्यावरून ही इन्फॉर्मेशन घेतली आहे. आता यामध्ये पण त्यांनी ते सांगितलं. त्याचबरोबर विकिपीडिया आपण पाहूया. तर विकिपीडियावर पण त्याचं उत्तर म्हणजेच त्याचं इयर 1985 दिलं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बुक वगैरे चेक केले तर बुकमध्ये पण तुम्हाला 1985 आन्सर दिसेल. तर काहीच हा क्वेश्चन चॅलेंजिंग होऊ शकतो. पण याला चॅलेंज केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, याचं आन्सर मे बी 9 येईल. 9 आन्सर कीमध्ये आन्सर आल्यानंतर त्याचा कट ऑफ सगळ्यांचाच वाढतो. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा क्वेश्चन अटेम्प्ट केला त्या प्रत्येक विद्यार्थ्याला याचे 2 मार्क हे भेटणार. आणि 2 मार्क प्रत्येक विद्यार्थ्याला जेव्हा भेटतात ना, तेव्हा फक्त कट ऑफ वाढतो. त्याचा पर्सनली फायदा कोणालाच होत नाही. म्हणून याला चॅलेंज नाही केलं तरी चालेल. जर चॅलेंज केलं नाही तर फायदा काय होईल माहिती का, ज्या विद्यार्थ्यांनी आत्ता सध्या जे ऑप्शन निवडले 1986, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी हीच निवडलंय, तर यांना 2 मार्क भेटतील. बाकीच्या विद्यार्थ्यांना मार्क भेटणार नाही, ज्यांनी दुसरं ऑप्शन निवडले त्यांना. आणि सपोज याला चॅलेंज केलं तर सर्वच विद्यार्थ्यांना मार्क भेटतील. यांना तर भेटतील ज्यांनी अटेम्प्ट केला त्यांना, पण प्लस बाकी विद्यार्थ्यांनी फक्त अटेम्प्ट केला यापैकी कुठलंही ऑप्शन निवडलं होतं त्या सर्व विद्यार्थ्यांना याचे इक्वली मार्क भेटतील, म्हणजे 2-2 मार्क भेटतील. तर एक ॲडव्हान्टेज फक्त कोणत्या विद्यार्थ्यांना होईल, ज्यांनी 1986 उत्तर निवडलेलं नाही आता आन्सर कीमध्ये, त्यांना 2 मार्क भेटतील. पण ज्यांनी ऑलरेडी निवडलं आहे 1986 त्यांना याचं ॲडव्हान्टेज असं काही वेगळं काही होणार नाही, कारण 2 मार्क तसे त्यांना भेटतात आणि पुढेही त्यांना भेटतील. तर काहीच याला चॅलेंज करू शकता. आता कोणत्या विद्यार्थ्यांनी चॅलेंज करायला हवं, तर ज्या विद्यार्थ्यांनी 1986 हे ऑप्शन निवडलं नाहीये त्या विद्यार्थ्यांनी याला चॅलेंज करू शकता. बाकी विद्यार्थ्यांनी केलं नाही तरी चालेल. आणि एकाच विद्यार्थ्यांनी कोणतरी चॅलेंज करा, सर्व विद्यार्थ्यांनी करण्याची गरज नाही. कारण एक विद्यार्थ्यांनी चॅलेंज केलं काय आणि 1000 विद्यार्थ्यांनी चॅलेंज केलं काय, अर्थ एकच होतो. ते कन्सिडर एकच करतात, लक्षात ठेवा. तर आत्ता आन्सर कीमध्ये ऑप्शन आलेलं आहे बी, म्हणजेच 1986 आन्सर कीमध्ये ऑप्शन आहे. ज्या विद्यार्थ्यांनी 1986 निवडले त्यांना मार्क भेटतील, बाकीच्या विद्यार्थ्यांना भेटणार नाही. आणि चॅलेंज केल्यानंतर सर्वच विद्यार्थ्यांना मार्क भेटतील, कारण एकही ऑप्शन त्यामधील राईट नाही आहे. तर काहीच छोटीशी विद्यार्थ्यांची क्वेरी होती, तुमच्यासोबत डिस्कशन केली. जर चॅलेंज केलं असेल ऑलरेडी एखाद्या विद्यार्थ्यांनी तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून दुसऱ्या विद्यार्थ्यांचं ते चॅलेंज वाचल आणि ते कुठल्या एखाद्या क्वेश्चनला चॅलेंज करायचं असेल तर करू शकतात. तर थँक्यू सो मच.